गुड मॉर्निंग फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे। आज आपण युनिट 4.1 कवितेचं नाव आहे द वर्ल्ड इज माइन। त्याच्यामध्ये या कवितेवर ऍप्रिसिएशन पाहणार आहोत। यापूर्वीच्या व्हिडिओ मध्ये किंवा यापूर्वीच्या क्लास मध्ये आपण या कवितेचं संपूर्ण पॅराफ्रेज बघितले, म्हणजे द वर्ल्ड इज माइन त्याचा अर्थ मराठीमध्ये इंग्लिश मध्ये अभ्यासलो आहोत। आता या व्हिडिओमध्ये आपण ऍप्रिसिएशन ऑफ द पोयम द वर्ल्ड इज माइन युनिट 4.1 आणि त्याच्यानंतर आपण इंग्लिश वर्कशॉप मधील एक लेटर रायटिंग चा भाग आहे तो आपण अभ्यासणार आहोत। नाऊ ओपन युअर बुक्स ऑन पेज नंबर, किती पेज नंबर 126 झालेला आहे। मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल किंवा तुम्हाला काय समजलं असेल ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर तुम्ही उत्तर सुद्धा देऊ शकताय। आता आपण वी विल स्टार्ट हियर द ऍप्रिसिएशन पार्ट। Appreciation of the poem The World is Mine। Who is the poetess of the poem? Kon sangte? Joy Lovelet Crawford। She is poetess। Which points needed in the appreciation? Can you tell me? सांगू शकता? Appreciation येत असताना आता पूर्वीचा सिलेबस जो होता, म्हणजे पूर्वीचा ऍक्टिव्हिटी शीटचा पॅटर्न जो होता, त्या ऍक्टिव्हिटी शीटच्या पॅटर्न मध्ये पोयम ऍप्रिसिएशन किती मार्क्सला होती? इट इज फॉर 10 मार्क्स। नाऊ द सिलेबस ऑर द सिलेबस इज करटेल, अभ्यासक्रम तर कमी झालायच, त्यानंतर आपल्याला ऍप्रिसिएशनचं मार्क देखील कमी केलेलं आहे। नाऊ इट इज फॉर 5 मार्क्स, ऍप्रिसिएशन इज फॉर 5 मार्क्स। आता कोणकोणते मुद्दे याच्यामध्ये असतात, कोणकोणते पार्ट असतात याच्यामध्ये लिहिण्यासाठी ऍप्रिसिएशन लिहायचं असेल आपल्याला, तर कोणकोणते मुद्दे असतात सांगा। फर्स्ट वन इज टायटल, सेकंड पोएट और पोएटिस, थर्ड वन राइम स्कीम, राइम स्कीम ऑफ द पोएम, फोर्थ वन इज फिगर्स ऑफ स्पीच। फिगर्स ऑफ स्पीच आपण त्याला काय म्हणतो, अलंकार। आणि लास्ट वन इज सेंट्रल आयडिया ऑर थीम, थीम ऑफ द पोयम, व्हाट मेसेज इज गिवन इन दॅट पोयम इज कॉल्ड अ सेंट्रल आयडिया थीम। ओके, नाऊ वी विल स्टार्ट, आता आपण सुरू करूया। एक एक जण सांगा जरा मला टायटल कसं लिहायचं, अगदी अगदी व्यवस्थित कसं लिहायचं आपल्याला, तर जेणेकरून आपल्याला आउट ऑफ 5 आपल्याला 5 पडतील अशा पद्धतीने तयारी करायची। टायटल कसं लिहायचं, द नेम ऑफ द पोयम इज असं म्हणायचं आणि लिहायचं, लिहावूया द नेम ऑफ द poem is dot dot काय आहे, तुम्ही काय कवितेचं नाव असेल ते शॉर्ट म्हणून लिहा। नेम ऑफ द पोएम इज द वर्ल्ड इज माइन,
द नेम ऐवजी टाइटल ऑफ द पोयम इज देखील चालू शकतं. सेकंड आहे पोएट और पोएटिस दिस पोयम इज रिटन बाय दिस पोयम इज रिटन बाय द पोएट किंवा पोएटिस नाव. यू शुड राईट द नेम ऑफ द पोएट or the poetess. In the activity sheet there is one poem for appreciation. Appreciation sathi ek poem asel. There is the title and also the name of the poet. He don marks tumhala easily miltar karan poem cha khalcha khali jacha poet to poetess naav aste ani varti heading pan dilele aste. So it is easy to get marks, 2 marks. Joy Lovelet Crawford. Four type of word name. Crawford. Four. Okay. Joy Lovelet Crawford. Next. Rhymeski. Third point is rhyme scheme of the poem. All of you know that this actually poem is a free verse. This is a free verse poem. But in the next stanzas, you can find there the rhyme scheme. You can write different rhyme scheme in different stanzas. Upon separately the rhyme schemes lehcha ani swar lehcha. Though this poem is a free verse, there is a rhyme scheme first stanza. Write down. Stanza number 1. Kon sangu shakel? Stanza number 1. Rhyme scheme of the stanza 1. Yes, Avali. A A B C C. Very good. A A B C C. Stanza number 2. कोण सांगेल स्टांजा नंबर टू रायम स्कीम. व्हॉट इज द रायम स्कीम ऑफ स्टांजा नंबर टू. तसंच रायम स्कीम कशी शोधायची, रायमिंग पेयर्स बघायचे, रायमिंग वर्ड्स बघायचे, त्याच्यानुसार अल्फाबेटिकल ऑर्डर द्यायची त्याला. ए ए बी बी काय असेल ते सेम उच्चार असेल तर सेम अल्फाबेट, बरोबर डिफरंट उच्चार असेल तर डिफरंट अल्फाबेट. ओके सांगा स्टांजा नंबर टू. A B B C C D D. A B B C C and D D. Rhyme scheme of stanza number 3. Rhyme scheme of stanza number 3. Yes. A A B B C C. You do. Okay. Next, dear, here, find, mine. A A B B C C. Stanza number 4.
यस देर आर वर्ड्स राइमिंग पेयर्स गो ग्लो नो फाइन माइन सो टेल मी गो ग्लो नो ए ए ए ए एंड ए एंड देन फाइन माइन बी बी ओके नेक्स्ट पॉइंट इज फिगर्स ऑफ स्पीच क्या यू रिटन ले लगा राइट डाउन दिस Ramsky in your notebook. Point number 4. Figure of speech. Figures of speech. You can say here in Marathi, Alankar. The figures of speech used in the poem. Can you tell me? Which figures of speech occurred in the poem? सांगू शकाल कोणकोणते आहेत सिंपल सांगा तो माहित आहे अलिटरेशन वेरी गुड फर्स्ट वन इज अलिटरेशन अलिटरेशन तुम्हाला जर हवं असेल मार्क्स मिळवायचे असतील तर त्याचं एखादं एक्झाम्पल द्यायला पण चालेल आपल्याला अलिटरेशनचं एखादं एक्झाम्पल वाक्य लिहायचं सेंटेन्स ते लिहायचं आणि काय लिहायचं द साऊंड जो कुठला साऊंड असेल इज रिपीटेड इन द लाईन बरोबर साऊंड रिपीट झाला असेल अलिटरेशन कशाला म्हणतो आपण साऊंड इज रिपीटेड इन द लाईन साऊंड बी इज रिपीटेड इन द लाईन ओके साऊंड ए इज रिपीटेड इन द लाईन फॉर ग्रेटर इफेक्ट आपण काय करू शकतो अलिटरेशन लिहून एक्झाम्पल घेऊन तिथं लिहू शकतो सेकंड येस एपॉस्ट्रॉफी एपॉस्ट्रॉफी मीन्स जर एखाद्या ओळीमध्ये बघा काळजीपूर्वक गॉडला उद्देशून बरोबर इफ द पोएट of the speaker addresses to the god it is called an apostrophe I think it is e barabar apostrophe oh god forgive me this line is referred to god so the figure of speech is apostrophe next one dusra kon samajh sakel inversion third one is inversion इन्वर्जन मध्ये काय असते कोण सांगेल व्हाट डू यू मीन बाय इन्वर्जन एखादी कवितेची ओळ दिलेली असते आणि ती ओळ योग्य प्रॉपर ऑर्डर नुसार नसते म्हणजे एस व्ही ओ सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ओ प्रमाणे नसते कवी काय करतो फाईल कंपोजिंग पोएम ही ब्रेक्स द रूल ऑफ ग्रामर काय करतो कवीना काय असते परवानगी असते सगळ्याची रूल ब्रेक करतात काय करतात काय मला दे चेंज द वर्ड ऑर्डर वाक्याची रचना चेंज करतात त्यावेळेला कुठला अलंकार होतो इन्वर्जन म्हणून त्यावेळेला काय सांगायचं आपल्याला द वर्ड्स द सेंटेन्स इज नॉट इन करेक्ट प्रोज ऑर्डर अँड द करेक्ट प्रोज ऑर्डर इज धिस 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 ओके म्हणजेच जर आपण पाहिलं त्या कवी जेव्हा कविते केलं तेव्हा एका दुसरी ओळ अशी आलेली आहे की जी गायला इन्वर्जनचे देखील आहे नेक्स्ट रिपिटेशन आहे का कवितेमध्ये कुठं आहे काय रिपीट झालेलं आहे येस द लाईन रिपीटेड इन द लाईन सम लाईन्स आर रिपीटेड इन द पोएम कोणती लाईन रिपीट झाली ओ गॉड फॉरगिव्ह मी आहे बघा सारख्या कवितेमध्ये प्रत्येक स्थानाला आली ना म्हणून तो अलंकार बनतो तो रिपिटेशन पण होतो ना ओके नेक्स्ट आणखीन एक अलंकार होतो तो आहे
नंबर फाइव टोनो मैटो पिया ओनोमेटोपिया काय दर्शवतो हा शब्द जर एखाद्या कवितेच्या ओळीमध्ये साउंड आला असेल आता शब्द आहे व्हाईन म्हणून शब्द आहे व्हाईनचा अर्थ काय माहिती आहे कणणे लक्षात येत आहे प्रत्येक लाईन आले बाबा व्हाईन कणणे कणण्याचा आवाज आपण काढू शकतो का बरोबर व्यक्त करू शकत नाही शब्दामध्ये म्हणून तो अलंकार होतो कोणता ओनोमेटोपिया कळलं का ओके नेक्स्ट पॉइंट इज पॉइंट नंबर फाइव सेंट्रल आइडिया और थीम ऑफ द पोएम सेंट्रल आइडिया मध्यवर्ती कल्पना ओके कौन सा मिल सेंट्रल आइडिया का याच्यामध्ये मराठी मध्ये सांगा चालते तुला समजले असेल कविता तर याच्या पूर्वीच्या तासाला आपण व्हिडिओ देखील बघितलाय पुढच्या तासाला कुठे आलेले आहे काय आहे सेंट्रल आयडिया याच्यामध्ये काय सांगता येईल स्पीकर आहे स्पीकर यामध्ये कोण जॉय लवलेट क्रॉफर्ड काय करत आहे कंप्लेन टू द गॉड ओके गॉडला कंप्लेन करत आहे कशासाठी कुणाकडे पहिल्यांदा पहिल्यांदा कंप्लेन केली द गर्ल हू इज सिल्कन हेअर बरोबर का त्यानंतर आणखीन कंप्लेन काय केली म्हणजे मला मी पण तेवढे सुंदर असतो तर नेक्स्ट तो बेकरीतला मुलगा स्वीट स्वीट मार्ट मधला मुलगा स्मार्टनेस बघून बरोबर पहिली मुलगी कशी होती हँडीकॅप होती नो लेग ओके दुसरा मुलगा होता तो दुसरा मुलगा ब्लाइंड होता विदाउट आईज थर्ड वन कोण भेटलं त्याला चाइल्ड हु वॉज वॉचिंग द प्ले ऑफ द चिल्ड्रन मुलांचा प्ले खेळ पाहत राहिला ग्राउंड वरती बट ही डीड नॉट पार्टिसिपेटेड इन दॅट ओके रायटरची जी भेट होते तेव्हा ही कांट एबल टू हिअर तो ऐकू शकत नाही तिथं त्याचं जे डिफनेस आहे बहिरपण आहे ते लक्षात येते आणि लास्टला झाले म्हणजेच हा मधून मेसेज काय घ्यायचा आहे इफ वी हॅव ऑल द ऑर्गन्स प्रॉपरली जरी आपल्याकडं ऑर्गन्स सगळे प्रॉपरली असले तरी मेन ऑर पीपल कंप्लेन टू द गॉड ऑर आस्क फॉर मोर जास्त मागायचा प्रयत्न करतो मी काय सर आहे मला सुंदर असत तर बरं झालं असत बरोबर त्यानंतर आणखीन माझे केस आणखीन सुंदर असत बरं झालं असत व्हेन वी सी टू द अदर पीपल इन द वर्ल्ड हु हॅव नो ऑर्गन्स अंध आहे बहिरा आहे लंगडा आहे अशी लोक देखील आहेत जगामध्ये तेव्हा आपल्याला जाणीव होते की एवढे सगळे अवयव मला त्या डोळ्यानं मी काय करू शकतो सगळं जग बघू शकतो पण तो बघू शकत नाही कारण सगळं काही ऐकू शकतो आवाज ऐकू शकतो मी ऐकू शकतो पण तो मुलगा ऐकू शकत नाही आहे बरोबर अशा पद्धतीने कंप्लेंट करत राहतो आपण सो जे काही आपल्याकडे असेल व्हॉट एव्हर वी हॅव वी मस्ट बी कंटेंटेड वी मस्ट बी सॅटिस्फाईड आपल्याला काय करता आलं पाहिजे जे काही आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधानी मानता समाधान राहता आलं पाहिजे सॅटिस्फाईड राहता आलं पाहिजे आणि जेव्हा आपण सॅटिस्फाईड राहू शकत नाही तेव्हा ज्यांच्याकडे जे नाही तिकडे त्यांच्याकडे बघा आज आपल्याकडे वी हॅव काम वी हॅव बंगलो वी हॅव एव्हरीथिंग टू ईट आपल्याला पाहिजे ते करून खाता येते बट देर आर मेनी चिल्ड्रन देर आर मेनी पीपल हु ईट वन टाइम इन अ डे दिवसातून एक वेळा जेवतात अशी पुअर पीपल देखील ह्या समाजामध्ये आहेत मग अशा वेळेला आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे आणि आपण समाधान घ्यायला पाहिजे नाहीतर आमच्याकडे आहे आणि काय म्हणतो ह्या हॉटेलमध्ये जेव्हा गेलो त्याच्यापेक्षा चांगल्या फाईव्ह स्टार मध्ये गेलं बरं असतात बरं झालं असतं माझ्याकडे एक दोन ड्रेस आहेत आणि चार ड्रेस असतात बरं झालं असतं ज्यांच्या ड्रेसेस नाही आहेत फाटकेच कपडे घालून फिरतायत अशा लोकांच्याकडे पाहिलं पाहिजे आपण आणि आता मेसेज आपल्याला असा मिळतो की
कंटेनमेंट आपला असला पाहिजे, म्हणजेच आपण कंटेंटेड असलं पाहिजे, आपण सॅटिस्फाईड असलं पाहिजे जे आहे त्याच्यामध्ये असं सांगितलंय. सो राईट डाऊन द सेंट्रल थीम ऑफ द पोयम. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोयम इज दॅट वी मस्ट बी ग्रेटफुल फॉर द गुड थिंग्स वी हॅव इन्स्टेड ऑफ कंप्लेनिंग अबाउट द थिंग्स which we lack. lack म्हणजे अभाव असणे. फेन वी थँक गॉड फॉर द गुड थिंग्स वी हॅव देन द वर्ल्ड अँड इट्स जॉईस then the world and its joys are ours. We should not complain for the things that we don't possess. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्याची कंप्लेंट आपण करत राहायची नाही. But we should be thankful to God what he has given to us. आपल्याला देवाचे आभार मानले पाहिजे जे आहे, जे देवाने आपल्याला दिलेलं आहे. What God has given to us, we have to thank God for it. Okay? There is the end of appreciation. You can write 5-6 lines for 2 marks. This is for 2 marks. And you can write 5-6 lines of central idea or theme. Okay. Now we are going to study the next part, the letter writing. You can see that question on page number 129. 129 पानावरचा जो लेटर आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. राईट अ लेटर, लुक ऍट युअर बुक, पेज नंबर 129. कोण वाचतोय तू? वाचतेस बस पाहुणी मोठ्या नवाज. राईट अ लेटर टू युअर फादर रिक्वेस्टिंग हिम टू अटेंड द सोशल अँड कल्चरल गॅदरिंग ऑफ युअर स्कूल. टेक हेल्प ऑफ द पॉइंट गिव्हन बिलो. ए सोशल अँड कल्चरल गॅदरिंग अ मेगा इव्हेंट. बी व्हरायटीज ऑफ ऍक्टिव्हिटीज कंडक्टेड इन द गॅदरिंग. See your participation in 2 or 3 activities. D need to boost your confidence. Okay. Write a letter to your father. Subject samajla? Je kunala patra lihayche aahe tyacha main point. This is a letter we have to write to father. Okay. What about requesting him to attend the social and cultural gathering of your school. तुमच्या शाळेमध्ये काय आहे? सोशल अँड कल्चरल गॅदरिंग आहे, स्नेह संमेलन आहे, बरोबर. आणि त्या स्नेह संमेलनामध्ये विविध प्रकारचे ऍक्टिव्हिटीज होणार आहे. ऍट युअर स्कूल टेक हेल्प ऑफ द पॉइंट गिव्हन बिलो. खाली दिलेले आहे पॉइंट जे आहेत, हे पॉइंट आपल्याला वाचायचे आहे. त्या पॉइंटचा इन्क्लूड करायचा आहे.
पेज नंबर 229 वरती हा लेटर रायटिंग आहे आणि ऍक्टिव्हिटी नंबर आहे 12. पॉइंट्स डिटेल चर्चा करतोय आपण, त्यानंतर तुम्ही प्रयत्न करायचा, कसं लिहायचं मी सांगतो, कोणते मुद्दे ऍड करायचे ते सांगतो, तुम्ही ट्राय करायचं आणि उद्या तसं ते लिहून आणायचं, आपण वर्गामध्ये चेक करूया. बघा पॉइंट 1 आहे सोशल अँड कल्चरल गॅदरिंग अ मेगा इव्हेंट. मेगा म्हणजे भव्य, मोठा इव्हेंट आहे, मोठा एखादा कार्यक्रम घेतलाय त्यांनी, सांस्कृतिक कार्यक्रम थोडक्यात कल्चरल इव्हेंट, ओके, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, सोशल अँड कल्चरल गॅदरिंग. Varieties of activities conducted in the gathering. विविध प्रकारची ऍक्टिव्हिटीज कंडक्ट करणार आहेत तुमच्या शाळेमध्ये. फॉर एक्झाम्पल काय काय असू शकतं, स्नेहसंमेलन काय असू शकते. आपण जर वर्षी आपल्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन होते, गॅदरिंग असते एक वर्ष आला, बरोबर, त्यावर काय काय असतात, फनी गेम्स असतात, असत का, त्यानंतर डिफरंट टाइप्स ऑफ कॉम्पिटिशन असतात, बरोबर, त्याचं बक्षीस वितरण होते ना, मग त्याच्यामध्ये डान्स कॉम्पिटिशन असेल, असू शकते ना, डान्स कॉम्पिटिशन, त्यानंतर सिंगिंग कॉम्पिटिशन असते, रेकॉर्ड डान्स कॉम्पिटिशन असू शकते, बरोबर, आणखी वन ऍक्ट प्ले असू शकते, नाटक, एकांकिका, ड्रामा, त्याचं ऍक्टिंग करणं, त्याचे स्पर्धा असतात. दीज आर द ऍक्टिव्हिटीज, डान्सिंग, सिंगिंग, your school is going to conduct these activities. Okay, next point, your participation in two or three activities. tumcha sahabha kiti asnar aha yamadhe, ek don teen activities mi sahabha ghetla aha, in dancing competition, in singing competition, or you know, one act play. last point is need to boost your confidence. ata ya boost means vadhavne, आणि कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी पप्पांना आपण काय करतोय, निमंत्रित करतोय टू अटेंड दॅट फंक्शन, टू दॅट प्रोग्राम, टू दॅट कल्चरल गॅदरिंग. ओके, काय आहे फॉर्मॅट लेटरचं, कसं असतंय लिहायचं, आपल्याला लिहायला सुरू करायचं, आपल्याला पॉइंट्स बघूया आपण आणि काय काय पॉइंट्स त्यामध्ये घालायचे मी सांगतोय, त्यानंतर तुम्ही ट्राय करा. दिस इज युअर पेज, लिहायचं आहे टोटल लेटर, मग ते फॉर्मल असू दे किंवा इनफॉर्मल असू दे, बरोबर, आपल्याला लेफ्ट अलाइनमेंट न लिहायचं आहे. कसं लिहायचं आहे, लेफ्ट अलाइनमेंट, डाव्या बाजूला सगळं पॅराग्राफ करायचे नाही, सेपरेट. ओके, तिथे काय असेल, स्टार्ट करतोय आपण, हियर यू कॅन राईट सेंडर्स ऍड्रेस, ओके, सेंडर्स ऍड्रेस असतो ना, त्यामध्ये काय आलं पाहिजे, डेट यायला पाहिजे लास्ट, ओके, काल्पनिक नाव आला, तुमचं नाव आलं काय ऍक्च्युली स्टार्टला, फॉर एक्झाम्पल अनिल इंगलजी, त्यानंतर अपॉइंटमेंट काय असेल ते एरिया लिहायचं त्याच्यामध्ये, बरोबर, शहर त्याचं नाव लिहा, रोड वगैरे असेल त्याचं नाव लिहा, त्यानंतर लास्टला पिन, बरोबर, पिन कोड लिहा, आणि लास्टला त्याच्या शेवटी इथे काय येईल डेट, बरोबर, सेंटर्स ऍड्रेस. इथं यू कॅन स्टार्ट टू राईट लेटर, सॅल्युटेशन वडिलांना असेल, ब्रदर, सिस्टर, अंकल, आंटींना, डिअर डॅड ऑर डिअर पापा, ओके, त्यानंतर फर्स्ट लाईन लिहायला सुरू करतो, कसं करतो नेहमी, आय रिसिव्ह युअर लेटर, बरोबर, I read it. My happiness knew no bounds after reading this letter. I hope you are all right. Okay? असं एक सिंपल सिंपल वाक्य घालायची की जेणेकरून आपल्याला चुकता काम आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट करायची वाक्य. I am fine here. I wrote you letter for since long time. मी तुम्हाला पत्र खूप दिवस झाले लिहिले होते, बरोबर, I was busy in my study, in my classes, first paragraph मध्ये आलं पाहिजे ना, or practicing the function program, बरोबर, प्रोग्रामचं प्रॅक्टिस करायसाठी फर्स्ट पॅराग्राफ झाला,
चार पांच ओळीचा सपोज इथपर्यंत आलाय तुमचं ओळ संपल्या तर स्टार्ट फ्रॉम हियर सेकंड पॅराग्राफ ओके आय एम रायटिंग दिस लेटर फॉर रिक्वेस्टिंग यू टू अटेंड द सोशल अँड कल्चरल प्रोग्राम इन अवर स्कूल किंवा अवर स्कूल हॅज अरेंज्ड सोशल अँड कल्चरल ऍक्टिव्हिटीज बरोबर देर आर डिफरंट ऍक्टिव्हिटीज डेट घाला कधी ऍक्टिव्हिटी आहे ते सांगायला पाहिजे ना म्हणजे फंक्शन कधी सांगितलं पाहिजे ना आपल्याला हे फंक्शन कधीच आहे ते फंक्शनची डेट घालायचं द सोशल अँड कल्चरल प्रोग्राम इज ऑन डेट घाला इन नेक्स्ट मंथ ऑन 20th January बरोबर असं लिहा त्याच्यामध्ये आणि त्यांना रिक्वेस्ट करायचं इफ यू अटेंड दॅट फंक्शन इट विल बी बूस्ट माय कॉन्फिडन्स ओके त्याच्यामुळे काय होईल मला कॉन्फिडन्स बूस्ट होईल आय एम पार्टिसिपेटिंग किंवा आय एम गोइंग टू पार्टिसिपेट ओके कुठले कुठले फंक्शन म्हणजे कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज मध्ये डान्सिंग सिंगिंग अँड आणि काय असेल डॉट डॉट एखादं ऍक्टिव्हिटीज आणि मग हे सगळं झाल्यानंतर लास्टला काय असतं शेवटचं ओके गिव्ह माय बेस्ट रिगार्ड्स टू गिव्ह माय बेस्ट रिगार्ड्स टू मदर बरोबर ग्रँडमा ग्रँडपा आणि मग लास्टला युअर्स लव्हिंग डॉटर युअर्स लव्हिंग सन एक्स वाय झेड वरती काय नाव लिहिलं ना तो इथं ओके लक्षात आलं ना कसं म्हणजे फॉर्मॅट काय लक्षात येतं ना तुमच्या ह्याच्यापेक्षा वेगळं फॉर्मल लेटरच बरोबर फॉर्मल लेटर मध्ये दोन ऍड्रेस असतात सब्जेक्ट असतो त्यानंतर फर्स्ट पॅराग्राफ नंतर सेकंड पॅराग्राफ आणि लास्टला कन्क्लुजन शेवटी त्याचा समारोप असतो ओके ठीक आहे सो उद्याला आपण काय करा घरी ते सोडवा आणि उद्या मला वर्गात दाखवा प्रॅक्टिस घरी करा त्याची आपण उद्याला ती वर्गात पुन्हा एक वेळा वाचून घेऊया ठीक आहे थँक्यू व्हेरी मच